आता रिव्हर राफ्टिंग करण्यासाठी ऋषिकेशला जाण्याची गरज नाही, कारण आता तुम्ही आपल्या महाबळेश्वर मध्येच रिव्हर राफ्टिंगची मजा घेऊ शकता. हो, तर महाबळेश्वरचे वातावरण सध्या एकदम मस्त झाले आहे, म्हणून महाबळेश्वरला गेलो होतो आणि तिथे एक्सप्लोर करताना मला हे रिव्हर राफ्टिंग प्लेस सापडले. मग लगेच मी तिथे जाऊन रिव्हर राफ्टिंगचा एक्सपिरियन्स केला आणि ऑनेस्टली सांगायचं झालं तर हा एक्सपिरियन्स एकदम नेक्स्ट लेवल होता. यांच्याकडे तुम्हाला 7 किलोमीटरची राफ्टिंग फक्त 999 रुपयांमध्ये, तर तब्बल 13 किलोमीटरची लॉंगेस्ट राफ्टिंग फक्त 1500 रुपयांमध्ये एन्जॉय करता येणार आहे. प्लस जर तुम्ही या व्हिडिओचा रेफरन्स दिला तर तुम्हाला 10% डिस्काउंट देखील मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह आणि शेअर करून ठेवा. आणि राफ्टिंग करून थकल्यानंतर यांच्याकडे चहा, मॅगी आणि जेवण सुद्धा अवेलेबल आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही जर महाबळेश्वरला बसने येणार असाल तर बस स्टँड पासून पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिस सुद्धा दिली जाते. म्हणून जर तुम्ही या मान्सून मध्ये महाबळेश्वरला गेला तर कोयना रिव्हर राफ्टिंगला भेट देऊन साईट सीन सोबतच या रिव्हर राफ्टिंगचा नक्कीच एक्सपिरियन्स करा.